प्रणाम. आपल्या आतल्या अंतर्गत जीवनात म्हणजेच आपल्या आध्यात्मिक जीवनात स्वाभाविकपणे आपल्यासमोर येणाऱ्या वेगवेगळ्या अडथळ्यांकडे पाहण्याचा प्रयत्न आपण या मालिकेत करतो आहे. हे चिंतन 3 भागांमध्ये आहे: ऐहिक अडथळे, भौतिक अडथळे आणि दैविक अडथळे. मागच्या 2 भागांमध्ये आपण ऐहिक आणि भौतिक अडथळे समजून घेतले. आजच्या या 3ऱ्या भागात दैविक अडथळे कसे आपल्या जीवनात येतात हे थोडं थांबून शांतपणे पाहण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्या आयुष्यात श्रद्धा किंवा विश्वास असणं अगदी स्वाभाविक आहे. आपलं आयुष्य पूर्णपणे तर्कावर, नियंत्रणावर किंवा खात्रीवर चालत नाही. माणूस म्हणून आपल्या आत अनिश्चितता असणं, भीती असणं, अपूर्णता असणं, अपयश येणं हे अगदी स्वाभाविक आहे. आणि हे सगळं आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातल्या अनुभवाचा भाग आहे. आपल्याला जेव्हा जाणवतं की आपण असुरक्षित आहोत, आपल्याला काही मर्यादा आहेत, अशावेळी आपलं मन फक्त उत्तरं शोधत नसतं. ते एक आधार, एक धीर शोधत असतं. श्रद्धा ही त्या धीराची, त्या आधाराची एक नैसर्गिक अभिव्यक्ती आहे. ती लादलेली नसते किंवा शिकवलेली नसते, तर ती आपल्या आतून अगदी स्वाभाविकपणे उद्भवलेली असते. ही श्रद्धा आपल्याला कधी आधार देते, तर कधी कठीण काळात थोडा दिलासा देत असते. ती आपल्याला आधार देते म्हणजे आपल्याला आपल्या समस्येचं उत्तर मिळेलच असं नाही. श्रद्धा प्रश्न जरी सोडवत नसली तरी प्रश्न झेलण्याची ताकद आपल्याला देत असते. ती परिस्थिती बदलत नाही, पण त्या परिस्थितीत आपण कोसळू नये इतकं स्थैर्य ती आपल्याला देत असते. कठीण काळात मिळणारा थोडासा दिलासा हा कायमचा उपाय नसतो, तो क्षणिक असतो, पण त्यावेळी त्या क्षणाचं मोल खूप मोठं असतं. जेव्हा दुःख खूप दाटलेलं असतं तेव्हा श्रद्धा दुःख पूर्णपणे मिटवत नाही, पण त्या दुःखाची धार थोडी कमी करत असते. देव आणि दैव नावाची काहीतरी एक माझ्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि माझ्या जीवनाचं सगळं ओझं फक्त माझ्याच खांद्यावर नाही, ही भावनाच मनाला श्वास घ्यायला थोडी मोकळी जागा देते. आपलं मन थोडं हलकं करते, ती मनाला सावरण्यात मदत करते. ती आपल्याला वास्तवापासून दूर नेत नाही, तर वास्तव सहन करण्या इतपत आपल्याला स्थिर ठेवते. त्यामुळे श्रद्धा ही केवळ देवावरचा विश्वास नसून आपल्यासाठी एकटेपणातून बाहेर येण्याचा एक मार्ग पण ठरते. माणूस म्हणून आपल्याला कधी ना कधी अशा आधाराची गरज भासतच असते आणि श्रद्धा त्यावेळी तिथे सहजपणे उपस्थित असते. पण कालांतराने हळूहळू असं घडतं की ज्या श्रद्धेचा आपल्याला आधार असतो ती एका वेगळ्याच भूमिकेत शिरते. म्हणजे श्रद्धा आपला आधार न राहता हळूहळू आपली सोय व्हायला लागते. म्हणजे असं की कधीकधी आपल्या मनाला अस्वस्थता, संभ्रम किंवा अपराधभाव सहन करणं अवघड वाटू लागतं. तेव्हा मग ते आपोआप सोप्या वाटेकडे वळतं. श्रद्धा तिथे आधीच उपलब्ध असल्यामुळे मन तिचा एक आडोसा किंवा आपली सोय म्हणून वापर करतं. आणि सोय म्हणजे आधार नव्हे. आधार आपल्याला उभं राहायला मदत करतो, तर सोय आपल्याला थांबवत असते. अशावेळी श्रद्धा आपल्याला आतून जागं करत नाही, तर ती फक्त आपले काही प्रश्न पुढे ढकलण्याचं एक साधन बनते. श्रद्धेचा सोय म्हणून वापर केल्यावर मिळणारी शांती आणि स्थिरता ही खरी नसते. ती फक्त आपल्याला त्यावेळच्या अवस्थेपासून मिळालेली तात्पुरती सुटका असते. आपण जेव्हा म्हणतो सगळी देवाची इच्छा देव पाहील किंवा सगळं आपल्या दैवावर असतं, तेव्हा ही वाक्य ऐकायला खूप प्रामाणिक आणि नम्र वाटतात.
पण आतल्या पातळीवर ती आपल्या जबाबदारीची सीमारेषा धूसर करत असतात. आपल्या हातात काय आहे आणि काय नाही हा फरक पाहण्याऐवजी सगळंच्या सगळं बाहेर सोपवलं जातं. देव आणि दैवाविषयी असं बोलताना आपण नकळतपणे आपली जबाबदारी कुठेतरी बाहेर ढकलतो. जे काही घडतंय त्यात आपली भूमिका काय आहे हा प्रश्न विचारणं थांबतं. त्यामुळे आपले स्वतःचे प्रयत्न, आपल्या निवडी, आपले निर्णय, आपली सजगता यांना फार कमी जागा मिळते. आणि मग स्वाभाविकपणे आपल्या आतल्या काही गोष्टींकडे पाहणं टाळलं जातं. आणि हे टाळणं फार सूक्ष्म असतं, कारण आपण स्वतःला काही खोटंही सांगत नाही. पण त्यामुळे आपण आपल्या आतले काही प्रश्न उघडू देत नाही. ते प्रश्न म्हणजे मनातली अस्वस्थता नेमकी कशामुळे आहे, मन दिशाहीन का झालेलं आहे, आपण नेमके कुठे अडखळतोय, हे प्रश्न उभे राहण्याआधीच ही श्रद्धेची वाक्य आपली सोय म्हणून मध्ये उभी राहतात. श्रद्धेमुळे समस्या निर्माण होत नाही. श्रद्धेच्या आड लपून जेव्हा आपण स्वतःकडे पाहणं टाळतो तेव्हाच अडचण निर्माण होते. श्रद्धा जर सोय झाली तर आपल्या मनातल्या या गोंधळाकडे पाहण्याची गरजच उरत नाही, कारण उत्तर आधीच तयार असतं की सगळी देवाची इच्छा आहे. पण आपल्या काही निवडी, काही निर्णय, आपल्या काही कृती, काही स्वीकार हे पूर्णपणे आपल्या हातात असतात. पण सगळं दैवावर आहे असं म्हटलं की ती जबाबदारी टाळली जाते. जबाबदारी म्हणजे दोष नाही, ती आपल्या हातात असलेली एक क्षमता आहे. पण ती स्वीकारण्यासाठी आतून स्थिरता लागते. पण श्रद्धा जर पळवाट झाली तर ती आपल्याला ही क्षमता वापरण्यापासून रोखते, थांबवते. आपण थोडं मागे सरकतो. इथे काही आपण पूर्णपणे पलायन करत नाही, आपण काही आयुष्य सोडून जात नाही किंवा आपलं कर्तव्य टाकून देत नाही. पण जिथे पूर्ण सजगतेने उभं राहायला हवं तिथे आपण अर्धवटपणे उपस्थित राहतो. आणि सोय म्हणून वापरलेली श्रद्धा आपल्या त्या अपुऱ्या उपस्थितीचं समर्थन करते. इथे आपण श्रद्धेच्या विरुद्ध नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्याच्या बाजूने आहे. श्रद्धा आपल्याला आत पाहायला मदत करत असेल तर ती आधार आहे, पण तीच जर आपल्या आत पाहणं टाळण्यासाठी वापरली गेली तर ती नकळतपणे सोय बनते. इतकंच फक्त आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. आता इथे प्रश्न श्रद्धेचा नाही, श्रद्धा चुकीचा आहे असं आपण म्हणत नाही आहे. उलट श्रद्धा आपल्याला मान्य आहे आणि आपण ती जपतोय. इथे प्रश्न वेगळा आहे, आपण कसे आणि कुठे स्वतःपासून दूर जातो आहोत. इथे काय चुकतंय हा प्रश्न नाही, तर आपण नेमके कसे आणि कुठे स्वतःपासून दूर जातोय हा प्रश्न आहे. इथे बाहेरच्या वागणुकीपेक्षा आपल्या आतल्या हालचाली महत्त्वाच्या आहेत. आपण रोजची कामं करत असतो, वेगवेगळे निर्णय घेत असतो, पण काही ठिकाणी आतून आपण हजर नसतो. काही गोष्टी जाणून बुजून पाहायच्या आपण टाळतो. आणि हे काही चूक आहे किंवा हा काही दोष आहे असंही नाही, तर फक्त हे आपल्या आतल्या सजगतेकडे, आपल्या अवेअरनेसकडे होणारं दुर्लक्ष आहे, इतकंच. इथे आपण पाहतोय की स्वतःपासून दूर जाणं आपण थेट मान्य न करता त्याला श्रद्धेच्या भाषेत गुंडाळून ते देव आणि दैवाच्या नावाखाली आपण झाकतोय का? आणि श्रद्धा किंवा विश्वास आपल्याला आधार देतोय की निर्णय न घेण्याची सोय करून देतोय, हे पाहण्याचा आपण इथे प्रयत्न करतोय. विश्वास जर आधार असेल तर तो निर्णय घ्यायला धैर्य देतो, जबाबदारी स्वीकारायला मदत करतो. पण तोच विश्वास जर आपली सोय झाला तर तो
निर्णय टाळायला, थांबायला किंवा जबाबदारी पुढे ढकलायला कारणीभूत होतो. म्हणून श्रद्धा किंवा विश्वासाचा आधार आणि त्याची सोय बाहेरून हे दोन्ही एकसारखे वाटू शकतात, पण त्यांच्या आतल्या परिणामात खूप मोठा फरक असतो. त्याचप्रमाणे हे माझं नाही, हे सगळं देवाचं आहे, हे वाक्य अतिशय नम्र आणि समर्पणाचं वाटतं. पण हेच वाक्य जसं समर्पणाचं असू शकतं तसंच पळवाटही असू शकतं. म्हणजे कधीकधी असं म्हणण्यामागे आपला थकवा, आपली भीती किंवा जबाबदारीपासून सुटका हवी असलेली भावना दडलेली असू शकते. इथं हे वाक्य आपण नाकारत नाही आहे, फक्त थोडं चेक करून पाहतो आहे. आणि जर ते तसं पळवाट असेल तर इथेही आपण आपल्या आत पाहण्याची जबाबदारी हळूच बाहेर सरकवतो. म्हणजे श्रद्धा नसते असं नाही, श्रद्धा असते, पण तिथे आपण थोडे अनुपस्थित असतो. बाहेरून सगळं असतं, शब्द असतात, भावना असतात, श्रद्धा असते, पण आतून आपली पूर्ण सजग उपस्थिती नसते. म्हणजे आयुष्य घडते पण आपण त्यात पूर्णपणे सहभागी नसतो. परत इथे आपण श्रद्धेच्या विरुद्ध नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्याच्या बाजूने आहे. श्रद्धा आधार म्हणून आपल्याला आत पाहायला मदत करते आणि तीच श्रद्धा सोय म्हणून वापरली तर आपल्याला स्वतःपासून दूर घेऊन जाते. हेच फक्त आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काही चूक आहे किंवा काही बरोबर आहे असं नाही. आपण हे जे चिंतन करतोय ते हे सगळं चूक आणि बरोबरच्या चौकटीत बसवण्यासाठी करत नाही आहे, तर हे सगळं सजगपणे, जागरूकपणे पाहण्यासाठी करतो आहे. इथे सजगपणे पाहणं म्हणजे विचार करणं नाही, विश्लेषण करणं नाही, स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न नाही, कुठलाही निष्कर्ष किंवा निर्णय नाही. फक्त जे घडतंय जसं आहे तसं असं स्वतःकडे प्रेमाने पण प्रामाणिकपणे पाहणं आहे. मनात जी हालचाल होते, जी अस्वस्थता येते, जी पळवाट तयार होते ती थांबवायची नाही, फक्त शांतपणे लक्षात घ्यायची आहे. आणि स्वतःकडे असं प्रेमाने पण प्रामाणिकपणे पाहताना आपण लक्षात घ्यायचं आहे की देव सगळं पाहील असं म्हणताना आपण काय पाहणं टाळतोय. श्रद्धा किंवा विश्वास आणि आपली स्वतःची जबाबदारी यांच्यातली सीमारेषा कुठे धुसर होते, म्हणजे या दोन गोष्टी कुठे मिक्सअप होत आहेत का. आणि श्रद्धा आपल्याला आधार देत आहे की हळूच आपली सोय किंवा पलायन बनते आहे. हे प्रश्न उत्तरं शोधण्यासाठी नाहीत, कारण उत्तर दिलं की पाहणं थांबतं. उत्तर म्हणजे निष्कर्ष आणि निष्कर्ष म्हणजे दरवाजा बंद. म्हणून हे प्रश्न उत्तर शोधण्यासाठी नाहीत, तर फक्त सजगपणे त्यांच्याकडे पाहण्यासाठी आहेत. तेव्हा या प्रश्नांना आपल्यासोबत ठेवून आपल्याला स्वतःकडे सौम्यपणे, प्रेमाने पण प्रामाणिकपणे पाहायचं आहे की आपण श्रद्धेच्या किंवा विश्वासाच्या आड स्वतःपासून नेमके कुठे आणि कसे दूर जातोय. प्रणाम. धन्यवाद.